Hi friends, today's lecture we have discussed once again the new unit. It is also called as array. So what is the array? It is a new concept to store the data in a continuous memory allocation. What is the array? Firstly, we have discussed the array. It's before we have discussed the different types of the data types. In C language, there are varieties of data types are used to store its value. So, firstly, data types. We have discussed already previously a number of lectures. So, what is the concept of data types? In C language, there are three different types of the data types are used. First one, firstly, it is also called as primary data types, or it is also called as fundamental data types. Second one, it is a derived data type. Derived data type, and last one is there, user defined data types. User defined data type. So, in number of lectures we have discussed this primary fundamental data type. In this primary fundamental data type, there are five data types are used. First one, firstly, character. Second one, there is there integer. Third one is there float, and last one is there double, and last is void. Okay, this is the five fundamental data types we have discussed in the number of lectures. So, character data type store the character data values. That means they are allocated 1 byte memory allocation. Second one is we have used this integer data type. That means they are only store the integer value, such as a positive as well as negative value can be for this integer data type. And the next one, float data type. This float data type can also store the real numbers. It is also called as a floating point values. We can store this float data type. If data value is larger, and integer and float cannot support this storage, location. So we have used the next one data type. It is also called a double, and double data types can be used or to allocate the 8 byte memory allocation. Float is 4 byte, and last one integer is a 2 byte. Okay, but they cannot extend its storage capabilities. That means user want to store the its largest data value, that time we have the derived data types. And in this derived data types, there are three data types are comes in this list. First one, there is one first array. Second one is their function, and third one is a pointer. This is the three important data types are used in this derived data type. Now next one, user defined data type. In this user defined data type, firstly structure, and the second one is their union. Okay, so this is the different types of the data types used. So number of lecture we have discussed in this data type, such as called as primary fundamental data types. And now lecture we have discussed this type of the data type. It is also called as derived data type. What is the derivation? To expand the memory allocation areas, that is called as derivation. In this derivation areas, there are varieties of data types are used, such as first one array, second one function, and pointer. This is the three different types of the derived data types used to store the data values. That means expand the its storage location. In this first array is a collection of similar data element to share a common variable name. Second one is their function. It is a self-contained block of statement. It is also called as function. And the last one is their pointer. Pointer, it is also called as to hold the address of another variable. It is also called as pointer. This is the three different data values are used. Okay. So these three different data values are to store the data value. Ata now lecture apan yachyamadhye pahuya ki array kay ahe. Tar array madhye apan data types pahile. Tar data type ki teen category itle ahe. Pahila jo data type ahe to mhanje konta ahe, tar yachyamadhye primary fundamental data types pahile. Dusra jo data type ahe to primary fundamental data type madhye character integer float double ani void data
ओके आता डिराइव्ड डेटा टाइप मध्ये जर पाहिलं तर अरे एक आहे फंक्शन एक आहे आणि पॉइंटर एक आहे तर अरे फंक्शन पॉइंटर हे जे आहे हे जे डेटा टाइप यूज केले जाणार आहे तर ऍक्च्युअल त्याच्यामध्ये मेमरीचं डेरिव्हेशन कसं केलं जाणार किंवा मेमरी कशी एक्सपांड केली जाणार त्याच्याशी रिलेटेड ह्या कन्सेप्ट आपण ह्या लेक्चर मध्ये पाहणार आहे. सो दॅट इज कॉल्ड एज अरे. आणि लास्ट वन जो आहे तो युजर डिपेंड डेटा टाइप, इट इज ऑल्सो कॉल्ड एज स्ट्रक्चर आणि युनियन. हे डेटा टाइप यूज केले जातात. तर च्या आजच्या लेक्चर मध्ये कन्सेप्ट पाहूया की ऍक्च्युअल काय आहे कन्सेप्ट. जसं की कॅरेक्टर असेल, इंटीजर असेल, फ्लोट असेल किंवा डबल असेल हे डेटा टाइप आपण युज केलेले आहेत ॲज अ डेटा स्टोअर करण्यासाठी किंवा डेटा व्हॅल्यू स्टोअर होल्ड करण्यासाठी. पण याच्यामध्ये एक लिमिटेशन आहे. काय आहे तर दिस डेटा टाइप्स कॅन हँडल लिमिटेड अमाऊंट ऑफ डेटा. आता हे जे डेटा टाइप्स आहेत हे लिमिटेड डेटा व्हॅल्यू होल्ड करून ठेवण्यासाठी यूज केले जातात किंवा हँडल करतात. मॅक्झिमम डेटा व्हॅल्यू आपल्याला होल्ड जर करायचे असतील तर हे डेटा व्हॅल्यूज आपल्याला सपोर्ट करत नाही. दिस डेटा टाइप्स कॅन हँडल लिमिटेड अमाऊंट ऑफ डेटा. ओके तर ह्याच्यामध्ये लिमिटेड अमाऊंट ऑफ डेटा आपल्याला इथं होल्ड करण्यासाठी ह्या डेटा टाइपचा यूज केला गेला. बट इन सम ऍप्लिकेशन, काही अशा ऍप्लिकेशन आहेत की वी नीड टू हँडल लार्ज अमाऊंट ऑफ डेटा. असे काही ऍप्लिकेशन आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला लार्ज अमाऊंट ऑफ डेटा आपल्याला होल्ड करायला लागतो किंवा त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन स्टोअर करायची असते, त्यावेळेस तिथे जे प्रायमरी फंडामेंटल डेटा टाईप दिलेले आहे जसं की इंटीजर, कॅरेक्टर, फ्लोट, डबल आहेत हे डेटा टाईप आपले जे काही डेटा व्हॅल्यू आहे त्या डेटा व्हॅल्यूला तेवढी मेमरी अलोकेशन करून देऊ शकत नाही. का रिझन जर पाहिलं तर कॅरेक्टर हा किती मेमरी अलोकेट करून देतोय तर हा 1 byte मेमरी अलोकेशन करतोय. म्हणजे इथे किती त्याच्यामध्ये टोटल नंबर ऑफ 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 bit एवढी मेमरी अलोकेशन झाली. देन नेक्स्ट वन जो डेटा टाइप आहे तो म्हणजे कोणता तर इंटीजर आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14, 15 and 16. ओके 16 बिट एवढी मेमरी अलोकेट झाली इथं इंटीजर. दॅट मीन्स 2 byte एवढी मेमरी अलोकेट झाली. अँड नाव नेक्स्ट वन ह्याच्यामध्ये जर घेतला तर आपला जो आहे तो फ्लोट आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 24, 5, 6, 7, 8, 9. ओके हिता 32 बिट एवढी मेमरी अलोकेट झाली. सो दिस इज कॉल्ड ए 4 byte मेमरी अलोकेशन. हिथं हे जे मेमरी अलोकेशन आहे हे डिफरंट डेटा टाइप्स वर ना आपण इथं डेटा व्हॅल्यूज होल्ड करण्यासाठी किंवा डेटा व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी इथं अलोकेट करून ठेवले. कॅरेक्टर 1 byte, इंटीजर 2 byte, दॅट मीन 16 bit. अँड लास्ट वन इट इज ऑल्सो कॉल्ड एज फ्लोट, इट इज अ 4 byte. अँड डबल दॅट मीन 64 bit एवढी मेमरी अलोकेशन करून ठेवली जाते. सपोज वी हॅव टू हँडल द लार्ज अमाऊंट ऑफ डेटा. सो दॅट टू प्रोसेस सच लार्ज अमाऊंट ऑफ डेटा वी नीड पॉवरफुल डेटा टाइप. आता जर लार्ज अमाऊंट ऑफ डेटा आपल्याला हँडल करायचा असेल तर आपल्यासाठी आपल्याला गरजेचं आहे की तसंच एक स्ट्रॉंग डेटा टाइप गरजेचं आहे की ज्याच्यामधून आपण आपला जो डेटा व्हॅल्यू आहे ते डेटा व्हॅल्यू होल्ड करू शकतो. फॉर सच ऍप्लिकेशन सी सपोर्ट अ डिराइव्ड डेटा टाइप नोन एज अरे. मग जेव्हा आपल्याला अशा लार्ज अमाऊंट ऑफ डेटा व्हॅल्यू स्टोअर करायचे असतात त्यावेळेस त्याच्यामध्ये एक डेटा व्हॅल्यू यूज केली गेली, इट इज ऑल्सो नोन एज अरे. आता अरे काय आहे तर अरे कॅन बी यूज्ड टू रिप्रेझेंट अ लिस्ट ऑफ नेम्स ऑर लिस्ट ऑफ नंबर्स, लिस्ट ऑफ एम्प्लॉईज इन अ ऑर्गनायझेशन. जर आपल्याला एखाद्या इन्फॉर्मेशन स्टोअर करायची असेल तर इन्फॉर्मेशन स्टोअर करण्यासाठी आपण काय काय यूज करू शकतो. सपोज लिस्ट ऑफ नेम्स आपल्याला स्टोअर करायचे डेटा व्हॅल्यूज मध्ये ओके फर्स्ट लिस्ट ऑफ names, list of names first, second one list of numbers, list of numbers
And in third one, list of employee name. Okay. This type of the data handle म्हणजे ज्यावेळेस आपल्याला असं एखाद्या ऑर्गनायझेशन मध्ये किंवा मार्क्स ऑब्टेन्ड बाय स्टुडंट्स नंबर फोर मार्क्स ऑब्टेन्ड बाय स्टुडंट आता स्टुडंट्स किती देर इज अ मल्टिपल स्टुडंट्स और मेनी स्टुडंट्स अवेलेबल इन वन क्लासरूम ओके मेनी स्टुडंट्स देन एम्प्लॉय किते मेनी आहे नंबर्स किते मेनी आहे आणि नेम्स पण किते आहे तर तिथं मेनी आहे जर तिथं लिस्ट ऑफ व्हॅल्यूज मेनी असतील किंवा एम्प्लॉईज नंबर मेनी असतील किंवा आणखी काही सगळा जर डेटा नंबर लिस्टमध्ये जास्तीत जास्त असतील तर ह्याच्यामध्ये जे डेटा व्हॅल्यू होल्ड केले जाते त्या कशा असतील मग त्याच्यासाठी कुठला डेटा टाईप यूज केला जाईल ओके So, since an array provides convenient structure of representing data, मैं ह्याच्या मध्ये array चा जर यूज केला तर array काय करतोय की convenient structure provide करतोय कशासाठी convenient structure for representing data so that it is classified as one of the data structure in C. मग ह्याच्यासाठी C मध्ये data structure एक provide केला की ज्याच्या मधला list of values आहेत त्या list of values आपण ह्याच्यामध्ये फोल्ड करू शकतो सो ह्याच्यामध्ये अरे मध्ये आपण काय पाहिलं तर ह्याच्यामध्ये लिस्ट ऑफ व्हॅल्यूज आपल्याला स्टोअर करायचे किंवा बेसिक प्रायमरी फंडामेंटल डेटा टाइप मध्ये जे लिमिटेशन आहे त्या लिमिटेशन आपल्याला पुश करायचे आणि त्याच्या कॅपॅबिलिटीज एक्सटेंड करायचे तेव्हा त्याच्यामध्ये जो डेटा टाइप यूज केला जाणार आहे तो डेटा टाइप म्हणजे कोणता असेल तर तो म्हणजे अरे आहे आणि ह्या अरेचा यूज करून आपल्या डेटा व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी जी काही मेमरी लागणार आहे लार्जेस्ट मेमरी तर ती मेमरी आपण इथं अलोकेट करून घेणार आहे सो टुडेज लेक्चर आपण इथं हे पाहूयात देन